भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये बुधवारी सायंकाळी शांतता समितीची बैठक घेण्यात आली. शिवजयंती, होळी, धुलीवंदन आणि रंगपंचमी या सणांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. पोलीस प्रशासनाकडून उत्सव साजरा करण्यासाठी नियम व अटी घालून दिल्या आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे परवानगी घेऊन उत्सव साजरा करावा अशा प्रकारच्या अनेक सूचना या बैठकीत देण्यात आल्या. सदर बैठकीत शांतता समितीचे सदस्य रामसिंग बावरी यांनी पोलिसांना पूर्ण सहकार्य करणार असल्याचं बोलताना सांगितलं. राहणाऱ्या प्रत्येकाला आपल्या शहराचा अभिमान आहे आणि नाशिकचा मान सन्मान टिकवायचा म्हणून कोणीही शांततेच्या मार्गाने पोलिसांनी सांगितलेल्या सूचनांचं पूर्णपणे पालन करून त्यातल्या त्यात आदर्श आचारसंहिता ही धार्मिक उत्सवांना सुद्धा लागू आहे. इथून त्या सूचनावरून कळतं. मग धार्मिक उत्सव आहे आणि गेले अनेक वर्ष शिवजयंतीसारखा हा उत्सव या नाशिकमध्ये अत्यंत 86 एक प्रकार जर सोडला तर त्याच्यानंतर कधीही नाशिकमध्ये कुठलाही प्रकारे अशांतता किंवा दंगल असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. म्हणून मी सर्व पोलीस खात्याला उपस्थित सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आव्हान आश्वासन देतो की कुठल्याही परिस्थितीत येणारे होळी असेल, धुलिवंदन असेल, रंगपंचमी असेल, गुड फ्रायडे असेल आणि शिवजयंती उत्सव असेल अत्यंत शांततेच्या पद्धतीने आणि उत्साहाने या ठिकाणी साजरे होतील. तुम्हाला हस्तक्षेप करण्याची गरज पडणार नाही असं मंडळाने ठरवलेलं आहे. सण उत्सवांदरम्यान चोख बंदोबस्त तैनात करणार असल्याचं पोलीस सहाय्यक आयुक्त अशोक नखाते यांनी सांगितलं. खूप चांगले सूचना सगळ्यांनीच केलेल्या आहेत. काही जणांनी भाषण केले, काही जणांनी टेक्निकल सूचना केल्या की सगळंच आवश्यक असतं. दोन्ही बाजू आवश्यक असतात, तांत्रिक बाजू पण आणि इन्स्पिरेशन पण आवश्यक असतं. की आपल्यामध्ये भावना पण एकीची निर्माण झाली पाहिजे आणि ज्या अडचणी येतात प्रत्यक्ष ग्राउंडवर मिरवणुकीच्या वेळेस त्या पण पूर्ण झाल्या पाहिजे. सूर्यवंशी साहेबांनी मी बोलायच्या अगोदरच सांगितलेलं आहे मला की तुम्ही मेन्शन करायची गरज नाही, उल्लेख करायची गरज नाही त्या सूचना आमचा. परत आम्ही ते 100% करणार आहे. सगळं बॅरिकेडिंग 100% पोलीस बंदोबस्त, कुठलेही प्रश्न निर्माण होणार नाही ह्याची काळजी घेतली जाईल आणि आम्ही तुमच्यामध्ये असणार आहोत स्वतः जसे आम्ही कुठल्याही धर्माच्या कुठल्याही जातीच्या मिरवणुकीमध्ये असतो तर ह्याच्यामध्ये पण आम्ही असणार आहे. या बैठकीत पोलीस उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. विश्वास आमच्यावर आहे आणि ज्यातून येणारे सण मग होळी असेल, धुलिवंदन असेल, शिवजयंती असेल आणि सर्वात महत्त्वाचा आपला लोकशाहीचा उत्सव लोकसभा असेल तो शांततेच्या वातावरणात आपण पार पाडण्यास आम्हाला मदत करणार आहात. मी जास्त बोलत नाही, आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, यातूनच तुमचा आमच्यावर विश्वास दृढ होतो. काही चुका होत असतील, काही सजेशन्स असतील तर निश्चितच तुम्ही आता मीटिंगमध्ये यापूर्वी सांगितले असतील, मी त्या पुन्हा सांगणं आणि त्याविषयी दुरुस्त करणं योग्य राहणार नाही. मात्र आपण जो विश्वास दाखवत आहे तो असाच कायम ठेवावा, पोलीस प्रशासनाला काम करण्याची संधी द्यावी आणि कायद्याचं पालन करावं, कुठल्याही प्रकारचा जातीय धार्मिक किंवा व्यक्तिगत विद्वेष पसरणार नाही यासाठी प्रयत्न करावं आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करावं मी अशी विनंती करतो. आणि आपण पुन्हा सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल माझ्यातर्फे आमच्या झोन 1 कडून शहर पोलीस आयुक्तालयाकडून आभार व्यक्त करतो. यावेळी शांतता समितीचे सदस्य विनायक पांडे, मीर मुख्तार अशरफी, भालेराव मामा, बालम पटेल, संदीप ढाके यांनी आपली मते व सूचना या बैठकीत मांडल्या. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्राचं वाटपही करण्यात आलं. या बैठकीस पोलीस उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील, पोलीस सहाय्यक आयुक्त अशोक नखाते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल सूर्यवंशी, मुंबई नाका पोलीस स्टेशनचे विजय ढमाळ, सरकारवाडा पोलीस स्टेशनचे सूरज सांगळे, मुदगल साहेब व कर्मचारी तसेच शांतता समितीचे सदस्य यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरीसह प्रकाश दुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.